गोकुळ सोबत गोकुल. दोडामार्ग तिलारी मार्गानं घाट माथ्यावरती लग्न कार्यास जाणाऱ्या स्विफ्ट कारचं स्टेअरिंग लॉक झाल्यानं समोरून येणाऱ्या अल्टो कारला धडक बसून मोठा अपघात झालाय. हा अपघात कसई दोडामार्ग केळीचं टेम येथे गुरुवारी सकाळी घडलाय. पाहूयात. या अपघातात मदन कृष्णा सावंत, सुभाष कुंभार, राजेंद्र कुंभार, सत्यवान तुकाराम धरणे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना अधिक उपचारांसाठी गोवा इथं पाठवण्यात आलं आहे. तर सत्यवान कुंभार, रोहित सिंग हे किरकोळ जखमी असून त्यांच्यावरती दोडामार्ग ग्रामीण रुग्णालय येथे प्राथमिक उपचार करण्यात आले आहेत. तर अपघातग्रस्त दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. स्विफ्ट कारचे स्टेअरिंग लॉक झाल्यामुळे हा अपघात घडल्याचं सांगण्यात येते. गोवा येथून स्विफ्ट कारनं घाट माथ्यावरती लग्न कार्यास जात असताना दोडामार्ग केळीचे टेम येथे कार पोहोचली असता कारचं स्टेअरिंग अचानक लॉक झालं. त्यामुळे समोरून येणाऱ्या अल्टो कारला स्विफ्टची जोरदार धडक बसली. ही धडक एवढी जबरदस्त होती की दोन्ही कारमधील 4 प्रवासी गंभीर जखमी झाले. स्थानिकांनी मदत कार्य करून रुग्णवाहिकेच्या सहाय्यानं जखमींना दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात आणलं. मात्र 4 जणांना जबर दुखापत झाल्यानं त्यांना अधिक उपचारांसाठी गोवा इथं पाठवण्यात आलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.